Good morning, students. In the last lecture, we have seen the different concepts as like the concept, Arrhenius concept of acids and bases, and Lorry and Bronsted concept of acids and bases 1. Then that remaining concept, that is nothing but Lewis concept of acids and bases 1. Then what is meant by acids and bases according to that is the Lewis concept. According to that Lewis one, acids and bases are those substances. Be remember, this Lewis concept is also called as electronic concept. हा जो concept आहे Lewis concept, या लेविसनी ऍसिड्स आणि बेसेसची डेफिनेशन या इलेक्ट्रॉन्स वरून केलेली आहे. आयदर दॅट इज लॉस ऑर गेन ऑफ द इलेक्ट्रॉन्स, अँड दॅट्स वाय दिस लेविस कन्सेप्ट इज नथिंग बट इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट. मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं लॉरी आणि ब्रॉन्स्टेड कन्सेप्ट जो आहे तो प्रोटॉनच्या लॉस आणि बेसवरती अवलंबून होता आणि म्हणून त्याला आपण प्रोटॉनिक कन्सेप्ट असं म्हटलं होतं. पण आजचा जो कन्सेप्ट आहे तो लेविस कन्सेप्ट जो आहे तो इलेक्ट्रॉन्सच्या देवाणघेवाणवरून आहे, तर म्हणून आपण याला इलेक्ट्रॉनिक कन्सेप्ट असं म्हणतोय. देन व्हॉट इज मीन बाय ऍसिड अकॉर्डिंग टू दॅट लेविस कन्सेप्ट? बी रिमेंबर, ऍसिड इज दॅट सबस्टन्स, ऍसिड इज दॅट सबस्टन्स which accept, acid is that substance which accept electron or electrons. Be remember, हा ऍसिड असा सबस्टन्स आहे की जो इलेक्ट्रॉन, एक असेल तर इलेक्ट्रॉन, एक पेक्षा जास्त असतील तर इलेक्ट्रॉन्स, इलेक्ट्रॉन किंवा इलेक्ट्रॉन acceptor species is nothing but acid. Be remember, acid is a substance which accept electron or electrons, that is called as acid one. While the base, base चा concept पुन्हा याच्या उलटा concept असेल. Base is the substance, base is the substance which donates electron or electrons one, which donates electron or electrons. Therefore bases are electron donor species, bases are electron donor species while acids are electron acceptor species. Then we are going to see its example one. आपण त्याचं एक्झाम्पल पाहूया. That is the reaction between H plus ion means hydrogen ion and that is nothing but ammonia, that is NH3 molecule. Ammonia, that is NH3 molecule. Now just I told you acid is electron acceptor species. जर ऍसिड इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर स्पेसिस असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इट मस्ट बी इलेक्ट्रॉन डिफिशियंट स्पेसिस. त्याच्याकडे इलेक्ट्रॉनची डिफिशियन्सी असली पाहिजे तरच तो इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करेल. आणि बेसेस इलेक्ट्रॉन डोनर स्पेसिस आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्याकडे एक्सेस इलेक्ट्रॉन्स असले पाहिजे. मग याच्यामध्ये आता ह्या दोन इथं मी तुम्हाला रिॲक्शन कुणामधली दाखवतोय, H प्लस आयॉन. पॉझिटिव्ह चार्ज आहे दॅट इंडिकेट्स दॅट देयर इज द डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन. आणि अमोनियामध्ये सेंट्रल ॲटम इज नथिंग बट नायट्रोजन. नायट्रोजनचा ॲटॉमिक नंबर तुम्ही शिकलाय, नायट्रोजन हॅव्हिंग ॲटॉमिक नंबर इज 7. इट्स इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज 1s2 2s2 2p3. म्हणजे याच्या व्हॅलन्स स्पेसिस, याच्या व्हॅलन्स शेल्स मध्ये किती इलेक्ट्रॉन्स येतात? देयर आर 5 इलेक्ट्रॉन्स. नायट्रोजन याच्या व्हॅलन्स शेल मध्ये 5 इलेक्ट्रॉन्स आहेत आणि 5 इलेक्ट्रॉन्स पैकी 3 इलेक्ट्रॉन्स हे 3 हायड्रोजन बरोबर ती बॉन्ड फॉर्म करण्यासाठी गेले. राहिले किती इलेक्ट्रॉन्स?
5 पैकी 3 इलेक्ट्रॉन 3 हायड्रोजन बरोबर ती गेले, राहिले 2 इलेक्ट्रॉन्स आणि हे 2 इलेक्ट्रॉन्स हे नायट्रोजनच्या आपण डोक्यावरती दाखवतोय. दॅट इज कॉल्ड लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन किंवा दॅट इज कॉल्ड अनशेअर्ड पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन. त्यालाच आपण लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन असं म्हणतो किंवा अनशेअर्ड पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन असं म्हणतो. म्हणजे ही इलेक्ट्रॉन पेअर या नायट्रोजनकडे शिल्लक आहे, एक्सेस आहे, आणि जी इलेक्ट्रॉन पेअर एक्सेस आहे, शिल्लक आहे, तो हा नायट्रोजन काय करू शकतो, इट कॅन डोनेट टू धिस H+ आयन्स. या H+ आयन्सला ही इलेक्ट्रॉन पेअर that can be donated, it is available for the donation. आणि या नायट्रोजननं इलेक्ट्रॉन पेअर H+ आयन्सला डोनेट केल्यामुळं हे पहा, या नायट्रोजन आणि हायड्रोजन मध्ये असा बॉन्ड तयार होतो. ही इलेक्ट्रॉन पेअर कुणी दिलेली आहे, नायट्रोजननं कॉन्ट्रीब्यूट केली आहे, नॉट बाय द हायड्रोजन. या हायड्रोजननं नाहीये, त्यामुळे याच्यामधला बॉन्ड जो आहे तो नायट्रोजन कडून याचा एरो आपण हायड्रोजन कडे दाखवतोय, पॉइंटिंग टुवर्ड्स द हायड्रोजन. याचाच अर्थ दिस इलेक्ट्रॉन पेअर इज कॉन्ट्रीब्युटेड ओनली बाय द नायट्रोजन अँड नॉट द हायड्रोजन. बाकीचे 3 NH बॉन्ड्स हे आहे असेच आहेत. नायट्रोजन बरोबर हे 3 हायड्रोजन जे आहेत, हे 3 हायड्रोजन्स कसे आहेत, पूर्वीप्रमाणे आहे असेच आहेत. हे फॉर्म होण्यासाठी नायट्रोजन आणि हायड्रोजनचा एक एक इलेक्ट्रॉन कॉन्ट्रीब्यूट झालाय. पण हा जो बॉन्ड NH मधला हा जो बॉन्ड आहे, हा बॉन्ड फॉर्म होत असताना तो एरो नायट्रोजन पासून हायड्रोजन कडे आहे. याचा अर्थ हा बॉन्ड तयार होत असताना जस्ट ओनली इलेक्ट्रॉन पेअर इज कॉन्ट्रीब्युटेड ओनली बाय द नायट्रोजन अँड नॉट दिस हायड्रोजन. अँड सच टाइप ऑफ द बॉन्ड, हा जो बॉन्ड आहे इथं तयार होणारा हा बॉन्ड, हा दॅट इज नथिंग बट कोऑर्डिनेट बॉन्ड. हा मात्र वेगळ्या टाईपचा बॉन्ड आहे, हा कोऑर्डिनेट बॉन्ड आहे. बाकीचे हे NH बॉन्ड्स हे मात्र कोव्हॅलंट बॉन्ड्स आहेत. लक्षात घ्या, हे आपण इयत्ता 11वी मध्ये पाहिलंय. दॅट इज इन केस ऑफ द केमिकल बॉन्डिंग. टाइप्स ऑफ बॉन्डिंग मध्ये दॅट इज आयोनिक बॉन्ड, कोव्हॅलंट बॉन्ड, कोऑर्डिनेट बॉन्ड, याच्यामध्ये हा भाग तुम्हाला इथं झालेला आहे. आणि लक्षात घ्या, या NH मधला हा जो बॉन्ड आहे तो मात्र हा कोऑर्डिनेट बॉन्ड आहे. आणि अशा पद्धतीनं हा इथं NH4+ हा इथं कॉम्प्लेक्स तयार झालाय. दिस कॉम्प्लेक्स इज कॉल्ड एज कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स. आता हा कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स तयार झाला, पण आपला पॉइंट कुठला आहे, डेफिनेशन ऑफ एसिड्स अँड बेसेस अकॉर्डिंग टू दॅट लेविस कन्सेप्ट. मग लेविसनी ऍसिड कुणाला म्हणा म्हणून सांगितलंय, जी स्पेसीज इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट करते तिला. मग इथं H+ आयन्सनी हे इलेक्ट्रॉन ऍक्सेप्ट केलेत, दॅट्स वाय H+ आयन ऍक्ट्स एज ऍसिड. लक्षात घ्या. अँड बेसेस इज दॅट स्पेसीज or the bases are those species which donates electron pair. मग इथं NH3 नी म्हणजे या अमोनिया मॉलिक्युलनी, अमोनिया मॉलिक्युल मध्ये असणारा हा सेंट्रल एटम दॅट इज द नायट्रोजन having this lone pair, and that's why this lone pair is donated. हा जो लोन पेअर आहे, ही लोन पेअर काय झाली आहे, ही डोनेट केलेली आहे. कुणी डोनेट केली आहे, या अमोनियाने डोनेट केली आहे. अँड दॅट्स वाय दिस NH3 दॅट इज नथिंग बट बेस हिअर. अमोनिया हा इथं बेस आहे. म्हणजे अशा पद्धतीनं इथं तुम्हाला अकॉर्डिंग टू दिस लेविस कन्सेप्ट, या लेविस कन्सेप्ट नुसार ऍसिड कुणाला म्हणायचं आणि बेस कुणाला म्हणायचं हे समजलंय. बेस इज द इलेक्ट्रॉन पेअर डोनर while acid is the electron acceptor. This is nothing but Lewis concept 1. याच्यावरून आणखी आपल्याला दुसरं सुद्धा एखादं एक्झाम्पल सांगता येईल. द रिॲक्शन बिटवीन, इथं आपण हा कॅटायन होता, H+ आयन होता, विच इज द इलेक्ट्रॉन डिफिशियंट 1. हा इलेक्ट्रॉन डिफिशियंट आहे, दॅट इज नथिंग बट ऍसिड 1. दॅट्स वाय the other example, हे दुसरं सुद्धा याच्यामध्ये आपल्याला एक्झाम्पल सांगता येईल. एज लाईक BF3 मॉलिक्युल, एज लाईक दॅट इज BF3 म्हणजे हा बोरॉन ट्रायफ्लोराइड. हा बोरॉन ट्रायफ्लोराइड आहे, दॅट रिॲक्ट्स विथ दॅट इज नथिंग बट अमोनिया अगेन.
पुन्हा इथं हा बोरॉन ट्रायफ्लोराईड अमोनिया बरोबर रिॲक्ट होतोय. आता अमोनियामध्ये वरच्या एक्झाम्पल प्रमाणेच इथंही लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन आहे. नायट्रोजन वरती ह्या अमोनिया मॉलिक्यूल मध्ये सेंट्रल एटम इज नथिंग बट नायट्रोजन. इथं सुद्धा ही लोन पेअर आहे आणि ही जी लोन पेअर नायट्रोजन वरती आहे ही लोन पेअर दॅट इज ऑल्सो अवेलेबल फॉर द डोनेशन वन. हे कुणाला डोनेट करेल? दी सेंट्रल एटम दॅट इज नथिंग बट बोरॉन. हा बोरॉन ट्रायफ्लोराईड मधला सेंट्रल एटम इज द बोरॉन. आता बोरॉन इज इलेक्ट्रॉन डिफिशियंट स्पेसिस. याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स कमी आहेत पहा. याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन जर पाहिलं आपण बोरॉनचं ॲटॉमिक नंबर इज 5. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p1. हे 11वीला झालंय आपल्याला. मग p ऑर्बिटल मध्ये दॅट इज एकच इलेक्ट्रॉन आहे याचा अर्थ 2px1 2py and 2pz orbitals are empty in case of the boron, and that's why here boron is electron deficient species. That's why this boron can accept this electron pair which is donated by this nitrogen. आणि त्यामुळं ही जी इलेक्ट्रॉन पेअर नायट्रोजन वरची आहे ती इलेक्ट्रॉन पेअर हा बोरॉन इझिली ऍक्सेप्ट वन. आणि त्यामुळं नायट्रोजन आणि बोरॉन मध्ये बॉन्ड फॉर्म होतो इज एज लाईक दिस वन. हा नायट्रोजन आहे आणि नायट्रोजननी इलेक्ट्रॉन पेअर कुणासाठी कॉन्ट्रीब्यूट केली आहे? ही बोरॉन साठी कॉन्ट्रीब्यूट केली आहे. आणि त्यामुळं या बॉन्डचा एरो नायट्रोजन पासून बोरॉन कडे आपण दाखवतोय. आणि हा जो बॉन्ड नायट्रोजन आणि बोरॉन मध्ये फॉर्म होतो दॅट बॉन्ड इज नथिंग बट कोऑर्डिनेट टाइप ऑफ द बॉन्ड. वरच्या एक्झाम्पल मध्ये आपण पाहिलं होतं हायड्रोजन आणि नायट्रोजन मधला हा जो बॉन्ड आहे तो कोऑर्डिनेट बॉन्ड सिमिलर टू दॅट वन बोरॉन आणि नायट्रोजन मध्ये हा जो बॉन्ड इथं फॉर्म होतोय दॅट इज ऑल्सो दी कोऑर्डिनेट टाइप ऑफ द बॉन्ड. बाकीचे बॉन्ड जे आहेत नायट्रोजन आणि या हायड्रोजन मधले बॉन्ड्स नो डाऊट दोज आर सिमिलर वन. ते कुठले बॉन्ड्स आहे? कोव्हॅलंट बॉन्ड्स आहे. ऑल्सो बोरॉन आणि फ्लोरीन मधले इकडचे जे बॉन्ड्स आहेत दोज बॉन्ड्स आर ऑल्सो दॅट इज नथिंग बट कोव्हॅलंट टाइप्स ऑफ द बॉन्ड. हे पूर्वीचे बॉन्ड्स आहे असेच. आणि मग अशा पद्धतीनं इथं काय तयार होतो? नायट्रोजन आणि बोरॉन मध्ये बॉन्ड फॉर्म झाल्यानंतर हा अमोनिया आणि बोरॉन ट्रायफ्लोराईड मधला हा कॉम्प्लेक्स तयार झाला. हा जो कॉम्प्लेक्स आहे दॅट इज कॉल्ड एज कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स. याच कॉम्प्लेक्सला आपण कोऑर्डिनेटेड कॉम्प्लेक्स असं म्हणतो. आणि नायट्रोजन आणि बोरॉन मधला हा जो बॉन्ड आहे दॅट इज नथिंग बट कोऑर्डिनेट टाइप ऑफ द बॉन्ड्स. बाकी राहिलेले सगळे बॉन्ड जे आहेत ते कोव्हॅलंट बॉन्ड्स आहेत. मग आता आपण आपल्या पॉइंट कडे येऊया. ऍसिड is that species which accept the electron pair, and that's why boron trifluoride here that is nothing but acid, and ammonia which is the donor of electron pair, that's why it is nothing but base. And in this way we can say the electron donor species is nothing but base while electron acceptor species is nothing but acid. This is according to Lewis concept. हे लेविस कन्सेप्ट नुसार आपण ऍसिड्स आणि बेसेसच्या या डेफिनेशन्स इथं ऍसिड्स आणि बेसेसच्या डेफिनेशन हे लेविस कन्सेप्ट नुसार आपण इथं सांगतोय. एक गोष्ट लक्षात घ्या, ऍसिडच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर हा कॅटायन आहे आणि इथं मात्र हा ऍसिड आहे आणि हा बोरॉन ट्रायफ्लोराईड हा मात्र कंपाऊंड आहे. पण तो कुठला कंपाऊंड आहे? त्याच्यातला सेंट्रल एटम बोरॉन हा मात्र इलेक्ट्रॉन डिफिशियंट कंपाऊंड, इलेक्ट्रॉन डिफिशियंट स्पेसिस आहे. त्यामुळे मी असं म्हणतो दॅट इज द कॅटायन और इलेक्ट्रॉन डिफिशियंट कंपाऊंड्स दोज ऍक्ट्स एज लेविस एसिड्स. दोज ऍक्ट्स एज लेविस एसिड्स वन. आणि याच्यानंतर कॅटायनच्या ऐवजी पुढे मी एनायन म्हणेन. एनायन्स and electron rich compounds. Anions and electron rich याचाच अर्थ compounds having the lone pair of the electrons
such species are nothing but Lewis bases. म्हणजे थोडक्यामध्ये जे कंपाऊंड्स त्यांच्याकडे एक्सेस इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजे लोन पेअर ऑफ द इलेक्ट्रॉन्स आहेत, आणि जे एनायन्स आहेत ज्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज असतो असे देखील आयन्स जे असतात, आणि हे जे इलेक्ट्रॉन रिच कंपाऊंड्स आहेत दोज ऍक्ट्स ॲज लेविस बेसेस हिअर. आणि अशा पद्धतीनं हा लेविस ऍसिड आणि लेविस बेसेसचा कन्सेप्ट आपण इथं पूर्ण करतोय. आणि इन दिस वे these three concepts of acids and bases we have to complete it. First one, that is the Arrhenius concept. Second one, that is the Lowry and Bronsted concept. And third one, that is nothing but Lewis concept. In the board exam, there will be a question: define acids and bases according to either Arrhenius concept or Lowry and Bronsted concept or लेविस कन्सेप्ट. बोर्ड एक्झाम मध्ये असा प्रश्न विचारू शकतात, लक्षात घ्या. म्हणजे ऍसिड्स आणि बेसिसच्या डेफिनेशन्स या तिन्ही कन्सेप्ट नुसार एखाद्या कन्सेप्ट वरती कुठलाही कन्सेप्ट ती डेफिनेशन विचारली जाऊ शकते. त्यामुळं हे कन्सेप्ट काय आहेत हे आपण चांगल्या पद्धतीनं ते तयार करून ठेवले पाहिजे. अँड दीज आर द डिफरंट कन्सेप्ट्स or different theories of acids and bases. अशा पद्धतीनं हा पॉइंट आपला हा वेगवेगळ्या कन्सेप्ट्स नुसार ऍसिड्स आणि बेसेसच्या डेफिनेशन्स आपण इथं पूर्ण केलेले आहेत. याच्यानंतर आता आपल्याला पुढच्या टर्म कडे जायचंय. दॅट टर्म इज नथिंग बट एम्फोटेरिक नेचर ऑफ water. Amphoteric, that is nothing but amphoteric nature. Amphoteric nature of water. आता amphoteric nature म्हणजेच काय? What is mean by amphoteric nature? हा एम्फिबियन हा शब्द तुम्ही हायस्कूलला अभ्यासलाय पहा. एम्फिबियन, बेडकाला एम्फिबियन असं म्हणतात, उभयचर प्राणी असं म्हणतात. कारण का हो? तो जमिनीवरती राहतो आणि पाण्यामध्येही राहतो म्हणून म्हणतो आपण. मग इथं वॉटर जो आहे हा त्या एम्फिबियन कडनं हा एम्फोटेरिक शब्द आलेला आहे पहा. आणि मग एम्फोटेरिक याचा अर्थ काय? हा जो वॉटर आहे हा वॉटर दोघांचेही गुणधर्म दाखवतो. कोणत्या दोघांचे? ऍसिड्स आणि बेसेसचे देखील. द सबस्टन्स विच शोज द प्रॉपर्टीज ऑफ ऍसिड्स एज वेल एज द प्रॉपर्टीज ऑफ बेसेस. ऍसिड्स आणि बेसेसचे प्रॉपर्टीज दाखवणारा सबस्टन्स की ज्याला आपण एम्फोटेरिक सबस्टन्स असं म्हणतो. आणि मग त्याचं एक्झाम्पल, चांगलं एक्झाम्पल हे वॉटर आहे पहा. वॉटर शोज द प्रॉपर्टीज ऑफ ऍसिड्स एज वेल एज द प्रॉपर्टीज ऑफ बेसेस. देन वी कॅन से दॅट सबस्टन्स इज नथिंग बट एम्फोटेरिक सबस्टन्स. मग इथं वॉटर अशा पद्धतीनं ऍसिड्स आणि बेसेसचे दोघांचेही गुणधर्म दाखवतोय. दॅट्स वाय वी कॅन से वॉटर शोज ड्युअल नेचर. वॉटर हे ड्युअल नेचर दाखवतो. ड्युअल याचा अर्थ दुहेरी नेचर दाखवतो. ड्युअल नेचर. ड्युअल म्हणजे ऍसिड्सही आणि बेसेसचेही. मग आपण बघूया सुरुवातीला वॉटर acts as acids. acts as acid. मग हा वॉटर ऍसिड कसा असेल? म्हणजे हे ऍसिडचे गुणधर्म कसे काय दाखवणार? तर हा जो वॉटर आहे इट ऍक्ट्स ऍज ऍसिड म्हणजेच कसा? द वॉटर रिॲक्ट्स विथ बेसेस अँड टू प्रोड्यूस सॉल्ट अँड वॉटर. ऍसिड केव्हा असेल? आपण ऍसिडची जुन्या कन्सेप्ट प्रमाणे हायस्कूलमध्ये शिकलाय. ऍसिड म्हणजे असा सबस्टन्स की जो बेस बरोबर ती रिॲक्ट झाला की त्याची न्यूट्रलायझेशन रिॲक्शन होते. आणि न्यूट्रलायझेशन रिॲक्शन म्हणजेच काय?
त्यापासून सॉल्ट आणि वॉटर तयार होतं. आणि म्हणून इथं हा जर वॉटर हा ऍसिड केव्हा असेल, जर तो बेस बरोबर रिॲक्ट झाला तर सॉल्ट आणि वॉटर तयार झालं की तो वॉटर ऍसिड असेल. आणि म्हणून आपण वॉटरची रिॲक्शन, दॅट वॉटर रिॲक्ट्स विथ बेस, हा वॉटर एखाद्या बेस बरोबर आपण रिॲक्ट करूया. बेस एज लाईक दॅट इज नथिंग बट अमोनिया सारखा बेस, दॅट इज NH3 सारखा बेस. मग वॉटर आणि अमोनियाची रिॲक्शन झाली तर आपल्याला माहिती आहे लॉरी आणि ब्रॉन्स्टेड कन्सेप्ट नुसार आपण ऍसिड कुणाला म्हटलोय, ऍसिड इज दॅट सबस्टन्स विच डोनेट्स प्रोटॉन टू दॅट अनदर स्पेसिस. ऍसिड म्हणजेच कोण, जो प्रोटॉन देणारी स्पेसिस. मग इथं वॉटरनी याचा एक प्रोटॉन जर NH3 ला डोनेट केला तर काय तयार होईल, देयर इज द फॉर्मेशन ऑफ अमोनियम आयॉन, NH4+ आयॉन. आणि शिल्लक काय राहिलो, that is nothing but OH- ion, hydroxyl ion. And in this case, water donates its proton to this ammonia. That's why proton donor species is nothing but acid. And that's why water here acts as the acid one. अशा पद्धतीनं ज्यावेळेला वॉटर एखाद्या वीक बेस बरोबर ती रिॲक्ट होतो, म्हणजेच वीक बेसला वॉटर हा प्रोटॉन डोनेट करतो, त्यावेळेला प्रोटॉन डोनर स्पेसिस इज नथिंग बट ऍसिड. अँड हेन्स हियर वॉटर ऍक्ट्स एज द ऍसिड वन. म्हणजे इथं वॉटर हा ऍसिड म्हणून इथं रोल प्ले करतो, आपल्याला दिसतं इथं. त्यानंतर हाऊ दिस वॉटर ऍक्ट्स एज द बेस. आता आपण दुसरी केस बघूया, हाऊ दॅट वॉटर ऍक्ट्स एज बेस वन. हा वॉटर बेस कसा असेल, हाऊ इट ऍक्ट्स एज दी बेस वन. आता बेस केव्हा असेल, व्हेन दॅट वॉटर रिॲक्ट्स विथ दॅट इज नथिंग बट ऍसिड. एखाद्या ऍसिड बरोबर ती याची रिॲक्शन करावी लागेल. मग ऍसिड आणि वॉटर मध्ये म्हणजेच बेस मध्ये पुन्हा न्यूट्रलायझेशन रिॲक्शन होणार, म्हणजेच दॅट वॉटर रिॲक्ट्स विथ ऍसिड लाईक HCl, हायड्रोक्लोरिक ऍसिड. मग इथं ऍसिड काय करतो, हा हायड्रोक्लोरिक ऍसिड काय करतो, याचा प्रोटॉन या वॉटरला डोनेट करतो. आणि म्हणजेच इथं या पहिल्या केसमध्ये वॉटरनी प्रोटॉन डोनेट केला होता, या सेकंड केसमध्ये वॉटर हा प्रोटॉन ऍक्सेप्ट करतोय. कुणापासून ऍक्सेप्ट करतो, हायड्रोक्लोरिक ऍसिड पासून ऍक्सेप्ट करतो. आणि त्यामुळं इथं काय तयार होतं, here is the formation of प्रोटॉन ऍक्सेप्ट करतो वॉटर, म्हणजेच एका प्रोटॉनचा गेन झाला, म्हणजे H3O+, म्हणजे इथं हायड्रोनियम आयॉन तयार झाला. अँड प्लस दॅट इज नथिंग बट क्लोराइड आयॉन. नाउ इन बोथ द केसेस, आता इथं वॉटरनी प्रोटॉन ऍक्सेप्ट केला, प्रोटॉन ऍक्सेप्टर स्पेसिस इज नथिंग बट बेस. रिमेंबर नाउ इन बोथ द एक्झाम्पल्स the role of water is the different one. In the first case it is the proton donor species, while in the second case it is the proton acceptor species. That's why in both the cases the water, in the previous case water is the proton donor species, hence it acts as acid, while in the second case water accept the proton, and that's why it is nothing but the proton acceptor species, means that is nothing but base one. In this way, in both the cases water shows that is dual nature. अशा पद्धतीनं त्या दोन्ही केसमध्ये वॉटर, दोन्ही केसेसमध्ये वॉटरनं वेगवेगळं नेचर दाखवलंय, म्हणजे ऍसिडचंही नेचर दाखवलंय आणि बेसचंही नेचर दाखवलंय. अँड दॅट्स वाय दिस वॉटर इज नथिंग बट एम्फोटेरिक सबस्टन्स. हा वॉटर काय आहे, एम्फोटेरिक सबस्टन्स आहे. आणि हा एम्फोटेरिक सबस्टन्स का आहे, तर त्यांनी दोन्ही एक्झाम्पल मध्ये त्याचं बिहेवियर हे अपोजिट दाखवलेलं आहे. तो ऍसिड बरोबर ती रिॲक्ट झालाय आणि तो बेस बरोबर ती रिॲक्ट झालेला आहे. अँड सच अ सबस्टन्स इज नथिंग बट एम्फोटेरिक सबस्टन्स.
परीक्षेला प्रश्न विचारू शकतात. एक्सप्लेन द एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर. एक्सप्लेन द एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर फॉर 2 मार्क्स. तर हे 2 मार्क्स आपण मिळवायचे कसे? तर पहिल्या मार्कासाठी त्याची डेफिनेशन सांगायची. एम्फोटेरिक सबस्टन्स इज दॅट सबस्टन्स which shows the properties of acids as well as the properties of bases. Such a substance is called amphoteric substance. आणि मग पुन्हा एक्झाम्पल वॉटरचं घेतो आपण. तर पहिल्या एक्झाम्पल मध्ये हाऊ दॅट वॉटर ऍक्ट्स ॲज ऍसिड. तो ऍसिड कसा? जर तो बेस बरोबर ती रिॲक्ट झाला तर हा प्रोटॉन देतोय म्हणून हा ऍसिड. आणि जर हा बेस बरोबर ती इकडे रिॲक्ट जर हा ऍसिड बरोबर ती रिॲक्ट झाला तर इथं तो प्रोटॉन ऍक्सेप्ट करतोय म्हणून हा बेस. म्हणजे ह्या एक्झाम्पलला ह्या रिॲक्शनला अर्धा मार्क, या रिॲक्शनला अर्धा मार्क आणि डेफिनेशन साठी 1 मार्क. लक्षात घ्या. अशा पद्धतीनं आपल्याला हे 2 मार्क एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटरचे मिळू शकतात. आणि असा प्रश्न देखील परीक्षेला विचारला जातो. एक्सप्लेन द एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर. बी रिमेंबर. अशा पद्धतीनं हा आपला पॉइंट जो आहे हा एम्फोटेरिक नेचर ऑफ द वॉटर हा इथं आपला संपतोय. याच्यानंतर आपण पुढे जातोय अँड दॅट इज नथिंग बट आयोनायझेशन ऑफ एसिड्स अँड बेसेस. आयोनायझेशन ऑफ एसिड्स अँड बेसेस. आता एसिड्स आणि बेसेसचं आयोनायझेशन, that is ionization of acids and bases. We remember in the previous lecture I told you that is the strong acids and weak acids as well as strong bases and weak bases. किंवा स्ट्रॉंग एसिड्स आणि स्ट्रॉंग बेसेस. इन जनरल वी कॅन से दोज आर नथिंग बट स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स अँड वीक एसिड्स अँड वीक बेसेस दोज आर नथिंग बट वीक इलेक्ट्रोलाइट्स. हे आपण इलेक्ट्रोलाइट म्हणजे काय हे तुम्हाला सांगितलेलं आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये. तर याच्यामध्ये आता आपल्याला यांचं एसिड्स आणि बेसेसचं आयोनायझेशन पाहायचंय. लक्षात घ्या, depending upon the extent of ionization, the acids and bases are classified as, that is the strong acids, strong bases, weak acids and weak bases. Be remember, हे कशावरती ठरवलं जातं तर त्या ऍसिड्स आणि बेसेसचं किती प्रमाणात आयोनायझेशन होतं. लक्षात घ्या. ऑन द बेसिस ऑफ एक्सटेंट ऑफ आयोनायझेशन द ऍसिड्स अँड बेसेस आर क्लासिफाईड ॲज दॅट इज द स्ट्रॉंग ऍसिड्स, स्ट्रॉंग बेसेस, वीक ऍसिड्स अँड द वीक बेसेस वन. आणि म्हणून याच्यावरून आपण सुरुवातीला पाहूया दॅट इज स्ट्रॉंग ऍसिड्स अँड स्ट्रॉंग बेसेस. आता आपण स्ट्रॉंग एसिड्स विषयी बोलूया. आता स्ट्रॉंग एसिड्स मी मगाशी सांगितलं होतं पहा तुम्हाला. हे स्ट्रॉंग एसिड्स म्हणजे आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलंय. स्ट्रॉंग एसिड्सचा अर्थ काय? स्ट्रॉंग एसिड्स म्हणजेच काय? स्ट्रॉंग एसिड्स आर दोज एसिड्स which dissociates completely. Strong acids are those acids which dissociates completely, की ज्याचं डिसोसिएशन कंप्लीट होतं. which dissociates completely and to produce maximum number of H plus ions. कारण आपण स्पेसिफिकली ऍसिड्स विषयी बोलतोय आणि ऍसिड्स मध्ये H प्लस आयन्सच असतात. जे ऍसिड्स कम्प्लिटली डिसोसिएट होतात आणि कम्प्लीट डिसोसिएशन झाल्यामुळं त्याच्यामध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ H प्लस आयन्स असतात. अँड दॅट्स वाय सच ऍसिड्स आर नथिंग बट स्ट्रॉंग ऍसिड्स. मग स्ट्रॉंग ऍसिड्सचे एक्झाम्पल्स कुठले असतील? एज लाईक हायड्रोक्लोरिक ऍसिड, एज लाईक नायट्रिक ऍसिड, एज लाईक
सल्फ्युरिक ऍसिड H2SO4 आणि याच्याशिवाय आणखी डिपेंडिंग अपॉन दी एक्सटेंट ऑफ डिसोसिएशन याच्यामध्ये आपण HBr हायड्रोजन ब्रोमाइड, त्यानंतर HI हायड्रोजन आयोडाइड एक्सेट्रा आर द एक्झाम्पल्स ऑफ द स्ट्रॉंग ऍसिड्स. हे स्ट्रॉंग ऍसिड्सचे एक्झाम्पल्स आहेत. यांचं डिसोसिएशन पाण्यामध्ये कंप्लीट होतं अँड टू प्रोड्यूस मॅक्झिमम नंबर ऑफ H+ आयन्स. दॅट्स वाय दीज आर नथिंग बट स्ट्रॉंग ऍसिड्स. बी रिमेंबर. त्यानंतर आपल्याला पुढे स्ट्रॉंग बेसेस पाहायचं आहे. याच्यानुसारच या डेफिनेशन नुसारच आपण स्ट्रॉंग बेसिसची डेफिनेशन सांगतोय. द बेसिस which dissociates completely and to produce maximum number of OH- ions. लक्षात घ्या, बेसिस हे स्ट्रॉंग बेसिस आपण कशाला म्हणतो, ज्या बेसिसचं डिसोसिएशन कंप्लीट होतं आणि कंप्लीट होतं म्हणजेच दे कॅन प्रोड्यूस maximum number of hydroxyl ions, means that is OH- ions. Such a bases are called as the strong bases. मग हे जे स्ट्रॉंग बेसिस आहे की जे कम्प्लिटली डिसोसिएट होतात, which dissociates completely and to produce maximum number of OH- ions. Such bases are called strong bases. मग याचे एक्झाम्पल्स मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले. कुठले एक्झाम्पल्स? एज लाईक सोडियम हायड्रॉक्साईड याला जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर Na+ आणि OH- आयन्स तयार होतील. सिमिलरली दॅट इज पोटॅशियम हायड्रॉक्साईड KOH. हे जे दोन बेसिस आहेत, हे दोन बेसिस हे स्ट्रॉंग बेसिस आहे. लक्षात घ्या, NaOH and KOH बोथ आर द स्ट्रॉंग बेसिस वन. हे झालं स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेसिस. कलेक्टिव्हली दॅट इज कॉल्ड एज स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. यांना आपण स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स असं म्हणतो. याच्यानंतर आपल्याला वीक स्पेसिस कडे जायचं, म्हणजे दॅट इज वीक ऍसिड्स. आता वीक ऍसिड्स कशाला म्हणायचं? वीक ऍसिड्स म्हणजे काय? वीक ऍसिड्स आर दोज ऍसिड्स which dissociates in less extent. Which dissociates in less extent. की ज्यांचं डिसोसिएशन कमी प्रमाणामध्ये होतं, किंवा which dissociates feebly याचा अर्थ इन लेस एक्सटेंट, की ज्याचं डिसोसिएशन कमी होतं, अँड which can produces मिनिमम नंबर ऑफ H+ आयन्स, की जे डिसोसिएशन कमी झाल्यावरती H+ आयन्स हे कमी प्रमाणात तयार होतात. आणि म्हणून असे जे ऍसिड्स आहेत त्यांना आपण वीक ऍसिड्स असं म्हणतो. याचं उदाहरण, जर हे ऍसिड्स सोडले तर राहिलेले सगळे ऍसिड्स हे वीक ऍसिड्स आहेत. पहा, ऑल द रिमेनिंग ऍसिड्स आर नथिंग बट वीक ऍसिड्स वन. मग याचं एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. एज लाईक CH3COOH, that is nothing but acetic acid, किंवा फॉर्मिक ऍसिड ऑल्सो. सो मेनी ऍसिड्स. याच्याशिवाय राहिलेले सगळे ऍसिड्स हे वीक ऍसिड्स मध्ये येतात. आणि वीक इलेक्ट्रोलाइटचं डिसोसिएशन आपण कुठल्या एरोनी दाखवतो? मगाशी मी सांगितलं, हा रिव्हर्सिबल एरो. कारण याचं डिसोसिएशन इनकम्प्लीट होतं, म्हणून आपण या ऍसिडचं डिसोसिएशन जे स्ट्रॉंग आहे त्याचं फक्त सिंगल एरोनीज दाखवतो आपण. आणि हा वीक स्पेसिस जे असते त्याचं मात्र डिसोसिएशन आपण रिव्हर्सिबल एरोनी किंवा डबल एरोनी दाखवतो. आणि म्हणून याचं डिसोसिएशन आपण मगाशी दाखवलं होतं. पहा, एसिटेट आयॉन CH3COO- आयॉन प्लस दॅट इज H+ आयॉन. दिस इज नथिंग बट वीक ऍसिड. वीक ऍसिड्स डिसोसिएट्स इन लेस एक्सटेंट. हे नीट लक्षात ठेवा. याच्यानंतर आपण वीक बेस पाहतोय, दॅट इज नथिंग बट वीक बेस. आता वीक बेसची सुद्धा डेफिनेशन वीक ऍसिड सारखीच असेल. वीक बेसेस किंवा वीक बेसेस कशाला म्हणतो आपण? द बेसेस which dissociates in less extent and to produce
minimum number of OH minus ions. The bases which dissociates in less extent and to produce minimum number or few number of OH minus ions are called as the weak bases one. मग हे जे weak bases आहे याच्याशिवाय असलेले जे बेसिस आहेत ते weak bases असतील. फॉर एक्झाम्पल एज लाईक अमोनियम हायड्रॉक्साइड NH4OH. फॉर एक्झाम्पल दॅट इज अमोनियम हायड्रॉक्साइड. अमोनियम हायड्रॉक्साइड हा वीक बेस आहे. त्यानंतर CaOH ट्वाइस कॅल्शियम हायड्रॉक्साइड. त्यानंतर मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड एक्सेट्रा आर नथिंग बट वीक बेसिस. हे सगळे वीक बेसिस आहे, लक्षात घ्या. याचं जर डिसोसिएशन आपण वॉटर मध्ये पाहिलं तर ते डिसोसिएशन अतिशय कमी प्रमाणामध्ये होतं आणि कमी प्रमाणात डिसोसिएशन झालं की OH मायनस आयन्सची संख्या अतिशय कमी फॉर्म होते आणि त्यामुळं असे जे बेसिस आहेत दोज बेसिस आर नथिंग बट वीक बेसिस वन. त्यांना आपण वीक बेसिस असं म्हणतो, लक्षात घ्या. मग असे जे बेसिस आहे दॅट इज नथिंग बट वीक बेसिस वन, त्यांना आपण वीक बेसिस असं म्हणतो. देन ऑन दिस बेसिस ऑफ एक्सटेंट ऑफ आयोनायझेशन such acids and bases are classified as like strong acids, त्यानंतर weak acids, strong bases and the weak bases one. And this classification should be according to that is nothing but the extent of ionization. आणि हे त्याच्या extent of ionization वरून आपण हे त्याचे टाइप्स सांगतो. याच्यानंतर आपल्याला पुढचा एक पॉइंट पाहायचा आहे आणि तो पॉइंट म्हणजेच दॅट इज नथिंग बट डिसोसिएशन कॉन्स्टंट. इम्पॉर्टंट पॉइंट अगेन, दॅट इज डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ एसिड्स अँड बेसेस. डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ एसिड्स अँड बेसेस वन. व्हॉट इज दॅट डिसोसिएशन कॉन्स्टंट? हा डिसोसिएशन कॉन्स्टंट जो आहे, एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो डिसोसिएशन स्टडी आहे, डिसोसिएशन स्टडी इज ऍप्लिकेबल ओनली फॉर वीक इलेक्ट्रोलाइट्स. ओनली फॉर वीक इलेक्ट्रोलाइट्स. कारण का याचंच डिसोसिएशन हे कमी प्रमाणात होतं. मग हा जो डिसोसिएशन स्टडी आहे हा डिसोसिएशन स्टडी कुणाचा असतो तर तो वीक इलेक्ट्रोलाइट्सच्या बाबतीमध्ये. मग आता डिसोसिएशन कॉन्स्टंट कुणाचा आपल्याला पाहावा लागेल? आपण वीक इलेक्ट्रोलाइटचाच पाहतोय, म्हणजे वीक ऍसिड्स आणि वीक बेसचा. देअरफॉर डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेसेस किंवा वीक बेस. Dissociation constant of weak acid and that is nothing but weak base, म्हणजेच for weak electrolytes. आता हा जो डिसोसिएशन स्टडी आहे वीक ऍसिड आणि वीक बेसचा, अगोदर आपण वीक ऍसिड विषयी बोलूया. दॅट इज डिसोसिएशन स्टडी और डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक एसिड्स. बी रिमेंबर, I told you weak acids are those acids which dissociates in less extent and to produce minimum number of H plus ions. आणि म्हणून हा weak acid साठी याचा डिसोसिएशन कॉन्स्टंट काय आहे तर अगोदर मी एक weak acid चं एक्झाम्पल सांगतो. weak acid चे एक्झाम्पल्स तुम्हाला सांगितले मी, as like acetic acid, as like formic acid, असे कितीतरी weak acids आहेत. इन जनरल वीक ऍसिड साठी नोटेशन काय वापरतात? दॅट इज नथिंग बट HA. बी रिमेंबर, इन जनरल वीक ऍसिड साठी नोटेशन कुठलं वापरलं जातं? HA. A फॉर ऍसिड. आणि ऍसिड मध्ये कुठले आयन्स असतात? H प्लस आयन्स असतात. आणि म्हणून HA हे नोटेशन वीक ऍसिड साठी वापरलं जातं, लक्षात घ्या. मग हा जो वीक ऍसिड HA आहे हा कसा डिसोसिएट होईल? HA डिसोसिएट्स ऍज. HA चं जर डिसोसिएशन झालं
it dissociates as H plus plus A minus. H plus plus A minus. म्हणजे ह्या वीक ऍसिडचं डिसोसिएशन इन जनरल नोटेशन फॉर वीक ऍसिड इज यूज एज HA आणि हा HA अशा पद्धतीनं डिसोसिएट होतो. मग याचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट हे जे इक्वेशन आहे दिस इज नथिंग बट डिसोसिएशन इक्विलिब्रियम. हा HA डिसोसिएट्स एज H प्लस प्लस A मायनस आयन म्हणजे हे डिसोसिएशन झालेलं इक्वेशन दॅट इज कॉल्ड डिसोसिएशन इक्विलिब्रियम. मग या डिसोसिएशन इक्विलिब्रियमला जर आपण लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला की जो 11वी मध्ये झालाय तुम्हाला, हे जे डिसोसिएशन इक्विलिब्रियम आहे हे डिसोसिएशन इक्विलिब्रियम साठी त्याचा लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जो आपल्याला मिळतो that equilibrium constant is nothing but dissociation constant. Be remember, equilibrium constant we have to get by applying the law of mass action to this dissociation equilibrium that is called as dissociation constant. आणि म्हणून या इक्वेशनचा मी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट लिहितो. म्हणजेच therefore तो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय आहे, कॅपिटल के आणि हा स्मॉल a. Ka is equals to according to law of mass action the product of concentration of the products to the concentration of this reactant. म्हणजेच Ka is equals to concentration of H plus मी स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहितोय. याचा अर्थ स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहिणार आपण वाचताना कसं वाचायचं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इनटू, आता इथं प्लस आहे पण यांचा प्रॉडक्ट असतो म्हणजे गुणाकार असतो, इनटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A मायनस आयन अँड डिवाइडेड बाय दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस रिएक्टंट म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन ऑफ HA. बी रिमेंबर हिअर Ka is nothing but dissociation constant. आणि हा डिसोसिएशन कॉन्स्टंट कुणाचा असेल तर आपण डिसोसिएशन स्टडी कुणाचा पाहतोय, वीक ऍसिड्सचा पाहतोय. आणि म्हणून Ka is called dissociation constant of weak acid. Ka चा अर्थ काय इथं, Ka is nothing but dissociation constant. हा डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक एसिड्स, हा वीक एसिड्सचा डिसोसिएशन कॉन्स्टंट लक्षात घ्या. Ka is called as dissociation constant of weak acid. मग Ka ची डेफिनेशन आपल्याला काय सांगता येईल, व्हॉट इज डिसोसिएशन कॉन्स्टंट. डिसोसिएशन कॉन्स्टंट इज द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट टू डिसोसिएशन इक्विलिब्रियम. हे डिसोसिएशन इक्विलिब्रियमचं इक्वेशन आहे आणि ह्या डिसोसिएशन इक्विलिब्रियमच्या इक्वेशनला चा जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे दॅट इज कॉल्ड एज डिसोसिएशन कॉन्स्टंट. दॅट्स व्हाय डिसोसिएशन कॉन्स्टंट इज द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर डिसोसिएशन इक्विलिब्रियम. बी रिमेंबर इन केस ऑफ वीक ऍसिड, हे वीक ऍसिडच्या बाबतीमध्ये. सिमिलरली टू द वीक बेस, असंच आपण वीक बेस साठी सुद्धा सांगू शकतो. मग वीक बेस साठी लक्षात घ्या, वीक बेसेसचे एक्झाम्पल्स तुम्हाला मगाशी मी सांगितले, एज लाईक अमोनियम हायड्रॉक्साइड, एज लाईक कॅल्शियम हायड्रॉक्साइड, एज लाईक मॅग्नेशियम हायड्रॉक्साइड एक्सेट्रा आर द वीक बेसेस वन. हे सगळे वीक बेसेस आहेत. मग इन जनरल ऍसिडला कसं आपण नोटेशन HA वापरलंय तसं बेसेसच्या बाबतीमध्ये हे जे नोटेशन आपल्याला वापरायचं आहे दॅट नोटेशन इज नथिंग बट BOH. ते कुठलं नोटेशन आहे, BOH आहे. कारण बेस मध्ये कुठले आयन्स असतात, OH मायनस आयन आणि B फॉर बेस. मग अशी H फॉर ऍसिड, फॉर ऍसिड साठी A फॉर ऍसिड आणि ऍसिड मध्ये असणारे आयन्स H प्लस. तसंच इथं B फॉर बेस आणि बेस मध्ये असणारे आयन्स OH मायनस आयन्स आहेत. आणि म्हणून वीक बेस साठी इन जनरल द नोटेशन शुड बी BOH. मग हे BOH डिसोसिएट्स ऍज
याचं डिसोसिएशन दॅट इज B प्लस प्लस दॅट इज OH मायनस आयन आणि मग या डिसोसिएशन इक्विलिब्रियम फॉर दिस बेस याचा जो आपण इक्विलिब्रियम कॉन्स्टंट सांगतो दॅट कॉन्स्टंट इज नथिंग बट KB आणि KB बरोबर कॉन्सन्ट्रेशन ऑफ B प्लस into concentration of OH minus divided by concentration of BOH. Be remember. Here KB is called as dissociation constant of weak base. इथं KB जो आहे तो वरती आपण K जर सांगितला त्या पद्धतीनंच KB काय आहे हा डिसोसिएशन कॉन्स्टंट कुणाचा आहे वीक बेसचा डिसोसिएशन कॉन्स्टंट आहे अँड बी रिमेंबर हियर Ka and Kb both are dissociation constants in terms of weak acids and weak bases पण हे अशा पद्धतीनं आपल्याला हा डिसोसिएशन स्टडी वीक एसिड्स आणि वीक बेसचा आपण इथं पाहिला मग याचा जो डिसोसिएशन कॉन्स्टंट Kb आहे इट इज फर्दर डिफाइंड ॲज द इक्विलिब्रियम कॉन्स्टंट फॉर द डिसोसिएशन स्टडी ऑफ दिस वीक बेस म्हणजे हा डिसोसिएशन इक्विलिब्रियम कुणाचा वीक बेसचा आहे अँड दिस इज कॉल्ड डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस बी रिमेंबर इन दिस लेक्चर वी हॅव सीन दॅट इज द कन्सेप्ट ऑफ एसिड्स अँड बेसेस अकॉर्डिंग टू लेविस वन as well as amphoteric nature of the water and this is the dissociation constants of weak acids and weak base याच्यामध्ये एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर वरती बोर्ड एक्झामला प्रश्न विचारला जातो एक्सप्लेन द एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर आणि ऍसिड्स आणि बेसिसच्या डेफिनेशन वरती लेविस कन्सेप्ट वरती सुद्धा प्रश्न विचारला जातो आणि हा जो डिसोसिएशन स्टडी आहे दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट वन फॉर the Oswald's dilution law and that law we will see in our next video lecture. Very important point on that basis in the CET exam, in the NEET exam as well as in board exam there are the problems we remember as well as the expression in case of board exam may ask for this Oswald's dilution law we remember. अशा पद्धतीनं आपण हा जो भाग आहे तो इथं हा संपवलाय पण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये अतिशय महत्वाचा पार्ट आपल्याला जो पाहायचा आहे तो म्हणजे ओस्वाल्ड्स डायल्युशन लॉ तो पार्ट आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये पाहूया थँक्यू